हॅलो एव्हरीवन अँड वेलकम टू माय यूट्यूब चॅनल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की गुलाबांच्या पाकळ्यापासून हार कसा बनवतात आणि तोही मंदिरातल्या मूर्तीसाठी. तुमच्या घरामध्ये जे काही मंदिर असेल त्याच्यामध्ये ज्या मूर्ती असतात तर त्यांच्यासाठी. त्या मूर्ती युजली लहान साईजच्या असतात आणि त्यांना आपण डायरेक्टली गुलाबाच्या फुलाचा हार बनवू शकत नाही, कारण मग तो खूप मोठा होतो आणि मूर्ती तुमची दिसून येत नाही. अशा केसमध्ये छोटा आकाराने छोटा असलेला हार कसा बनवायचा हा प्रश्न पडतो. मी नेहमी ज्यावेळेस पूजा वगैरे असते तर त्यावेळी अशा प्रकारेच हार बनवते. तर एक विचार केला की हा व्हिडिओ आणि ही आयडिया तुम्हाला पण शेअर करावी. सो हा व्हिडिओ लास्ट तक नक्की बघा आणि तुम्हाला आवडल्यास लाईक शेअर आणि सबस्क्राईब टू माय यूट्यूब चॅनल. थँक्यू.